नमस्कार, रसस्वादमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन मसाला धाबा स्टाईल। त्यासाठी लागणारे साहित्य हे 2 चमचे धने आहे, हे छोटे 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट आहे, हा 1 चमचा जिरा आहे, हा एक छोटा 1 चमचा काळी मिरी आहे, हे एक मसाल्याचं फूल आहे, हे 3 लवंग आहेत, एक छोटा तुकडा दालचिनीचा आहे, हा एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला आहे, हे छोटे 2 कांदे कापलेले बारीक, हे 4 सुक्या बेडकी मिरची आहे, ही कोथिंबीर आहे, ही हळद आहे, हा लाल मसाला आहे, हा लाल मसाला कोकणी मालवणी मसाला आहे, आणि हे फोडणीसाठी तेल आहे, हे 350 ग्राम चिकन आहे, आणि हा थोडासा कढीपत्ता आहे, जिरं हे 1 मोठा चमचा घेतलेला आहे। आता मी हे मसाले आहेत ते सगळे फ्राय करून घेणार आहे, आणि त्याच्यानंतर आपल्याला ते बारीक वाटायचे आहेत। आता हे तवा तापलेला आहे, मी प्रथम यामध्ये मिरी टाकते, मिरी झाल्यानंतर आपल्याला हे मसाल्याचं फूल टाकायचं आहे, लवंग टाकायची आहे, दालचिनी टाकूया, दालचिनी टाकल्यानंतर आपण हे जिरं टाकायचं आहे, आणि हे आपल्याला चांगलं भाजायचं आहे सर्व। हे भाजून झाल्यानंतर आपल्याला धने टाकायचे आहे त्याच्यामध्ये, आणि हे सगळं चांगलं भाजून झाल्यानंतर आपल्याला हे मंद आचेवरती मी ठेवलेलं आहे, कारण हे करपायला नको, करपलं तर ते काळं दिसतं, मग त्यासाठी आपल्याला हे मंद आचेवर भाजायचं आहे। आणि ह्याच्यामध्ये आम्ही खोबरं वापरलं नाही आहे, हे बिना खोबऱ्याचं मसाला चिकन आहे बनवायचं। हा मसाला भाजत आला आहे, आता हा मसाला यानंतर मला मिरची जरा भाजायची आहे, यात मी हे मसाले सगळे भाजून झालेले बाजूला केले आहे। आता मी ह्यामध्ये मिरच्या टाकते, 4 मिरच्या मी घेतल्या आहे, ते जरा भाजून घ्यायचे आहे। हे बेडगी मिरची असल्यामुळे ह्याचा कलर चांगला येतो, ह्याच मिरचीचा मसाला आमच्या कोकणामध्ये जास्त वापरला जातो। आता ही मिरची भाजून झाली आहे, आता मला हे सगळं मिक्सरला लावायचं आहे। हा मसाला मी आता भाजलेला होता, तो मी आता मिक्सरला लावून घेतलेला आहे, आणि आता ही कढई गरम करत ठेवली आहे। आता मी हे सगळं फोडणीला देणार आहे। कढई आपली तापली आहे, आता मी त्याच्यामध्ये तेल टाकते, छोटे 5 चमचे मी तेल टाकलं आहे। आता तेल तापल्यानंतर आपल्याला हे 6-7 पाकळी कढीपत्त्याची आहे। आता मी हा कांदा टाकते, हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, चांगला लाल होईपर्यंत। आता ह्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे फोडणीमध्ये, जरासं मीठ फोडणीमध्ये टाकलं की त्या कांद्यामध्ये टोमॅटोमध्ये जो पाणी असतं ते पटकन सुकून जातं, यासाठी फोडणीमध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं। आम्ही थोडंसं मीठ टाकलं आहे, आता ह्याच्यामधलं पाणी पटकन सुकून जाईल।
आता कांदा चांगला लाल झालेला आहे. आता मी ह्यामध्ये टोमॅटो टाकते. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकते. आलं लसूण पेस्ट चांगली परतायची आहे आपल्याला. कांद्याचा कलर, टोमॅटोचा कलर चांगला आला आहे. आता हा मी बारीक केलेला जो मसाला आहे ना, तो मी आता याच्यामध्ये मिक्स करणार आहे. हा मसाला मिक्स केला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि 1-1.5 चमचा छोटा आहे मसाला टाकते. आणि कोथिंबीर पण जरा फोडणीमध्ये टाकायची, म्हणजे चांगला वास सुटतो आणि चवीला पण चांगलं लागतं नंतर. आता मी हे चिकन मिक्स करते. आता हे आपलं चांगलं मिक्स झालं आहे मसाला. आणि आता हे शिजण्यासाठी मी 1.5 ग्लास 1.5 ग्लास मी पाणी आता हे टाकणार आहे. हे 1.5 ग्लास पाणी मी आता चिकनमध्ये टाकलं आहे. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. जरासं मी फोडणीला टाकलेलं आहे मीठ आहे म्हणून थोडं टाकते. आता हे चांगलं आपल्याला शिजवायचं आहे. चांगले 10 ते 12 मिनिटं शिजवायचं आहे आपल्याला. आता हे 6-7 मिनिटं झालेली आहे आपली शिजून. चांगलं शिजत आलेलं आहे. वास पण सुंदर सुटला आहे. आणि हे 5-6 मिनिटं शिजून दे, मग आपली रेसिपी तयार होईल. आता मी थोडीसं जरा कोथिंबीर वरून टाकते. आणि 5-6 मिनिटं शिजल्यानंतर आपले तयार होईल. आता आपलं चांगलं चिकन शिजून चांगलं झालेलं आहे. चांगलं 15-20 मिनिटं शिजलेलं आहे चिकन. वास पण सुंदर येतो आहे. आणि आमचा हे बेडगी मिरचीचा मसाला असल्या कारणाने कलर पण सुंदर आला आहे. आता मी हे सर्व करून दाखवते. हे चिकन मसाला धाबा स्टाईलमध्ये तयार आहे. मी हे धाबा पद्धतीत बनवलेलं आहे. आमच्या कोकणामध्ये खोबऱ्याचं प्रमाण जास्त असतो आणि मी हे बिगर खोबऱ्याबिन बनवलेलं आहे. तेव्हा ही रेसिपी तुम्ही जरूर करून बघा आणि मला कळवा ही रेसिपी कशी झालीबद्दल. धन्यवाद.